माया डोळा निखारे वाघाची औलाद तू वाघाची औलाद तू वाघाची औलाद तू राजा माणूस हा दिलदार लख लखती नंगी तलवार अपना राजा राजा माणूस हा दिलदार लख लखती नंगी तलवार अपना राजा युवा नेतृत्व दिलखुलास व्यक्तिमत्व विटा नगर पालिकेचे नगरसेवक माननीय अमोल दादा बाबर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक विजय वसंत सुर्वे, श्री कन्स्ट्रक्शन खंबाळे, रवींद्र मारुती निकम आणि मित्र परिवार खंबाळे. विशाल पाटलांना आमदार व्हायचंय. सांगली काँग्रेसमधील विधानसभेचा सुप्त संघर्ष पुन्हा एकदा मिळाला पाहायला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू व वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशाल पाटील यांची आमदार होण्याची इच्छा नेहमीच दडून राहिलेली नाही, पण यावेळी मात्र त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात ही इच्छा बोलून दाखवली आहे. त्यामुळे सहकार महर्षी गुलाबराव पाटील यांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटील व विशाल पाटील यांच्यातील सुप्त संघर्ष पुन्हा एकदा समोर आला आहे. काल 15 ऑगस्टच्या निमित्ताने सांगली महापालिकेच्या आयोजित शुभारंभ प्रसंगी हा प्रकार घडलेला आहे. या विकास कामाच्या प्रसंगी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या उपस्थितीत विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बजाज यांच्यातील जुगलबंदी रंगली. या विकास कामाप्रसंगी जयंत पाटील यांनी नारळ फोडण्यासाठी विशाल पाटील यांना आग्रह केला, तर विशाल पाटील यांनी पृथ्वीराज पाटील पहिल्यांदा नारळ फोडतील असं स्पष्ट केलं. मग जयंत पाटलांनी पृथ्वीराज पाटील यांना नारळ फोडण्यास सांगितले. यावेळी पृथ्वीराज पाटील नारळ फोडण्यासाठी पुढे येतात विशाल पाटलांनी पृथ्वीराज पाटील यांना मिश्किल डोला लगावला. सगळे नारळ फोडण्याचे काम पृथ्वीराज पाटलांनी करायचं, मात्र ऐनवेळी उमेदवारी आम्हाला मिळो त्यावेळी श्रोत्यांच्या मात्र हास्य कल्लोळ पिकला. पृथ्वीराज पाटलांनी हजरजबाबीपणे उत्तर देताना म्हणले की उमेदवारी तुम्हाला मिळो अशा शुभेच्छा, पण ती लोकसभेची मिळो असं बोलल्यावर पुन्हा एकदा हास्य रंगले. या काँग्रेस नेत्यांची जुगलबंदी संपते ना संपते, तोच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सांगली जिल्ह्याच्या जागेवर दावा करणार असे स्पष्ट करताच पुन्हा एकदा हास्य कल्लोळ झाला. त्यामुळे आता सांगली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसमधून पृथ्वीराज पाटील व विशाल पाटील हे दोघेही इच्छुक असून हा संघर्ष भविष्यात टोकाचा बनल्यास अच्छी घटनाही येत्या विधानसभा उमेदवारासाठी संघर्षाची नांदीही ठरणार आहे हे नक्की.